परिस्थिती ना मागल भूत मागा अशी करू शकना मागल मन जगता तशी झाला माग त्या पेट्यांगोडची सड्डा किती वाटवतो गुरु बायल वार मात्र लागलं उडतलो किती उरू मग मात्र आराम झाल्याशी झाले हाय तर जगचे कोणा खातीर मागल पुता खातीरच नाही हो आज किती फूट पार्टी पार्टी मुट्टालो तो एकटो किती म्हण करतो नो हा मात्र उचलून हेल्प करतो ये म्हातारे ड्रिंक आण कित पडे ना बघी म्हातारे ड्रिंक आण वहिनी घेऊ किती उरू रागर तुम्हाला आमगेला गाव ते आमगेलाच गाव वाटतं सरकार बाय आ या घरा घुसला तुमगेल बरी करूनी तुमक सगळ्या सत्यानाश करूनी कावळ्या नजर तवश्या निडे तसे बघे नजर पैशाचेर या पैसा खातीर हो राजा खंयचे खंयचे खेळ खेळचे म्हण मुखार पडीत येत रावा ये म्हाताऱ्या ड्रिंक आण म्हटल्या कोण आला अक्का बी नाही रे तुका अरे लोफरा फटिंगा तुम्ही इथे हिंमत हा कोण म्हण गेला माग तू अडकला अभय अभय वाचया रे मका वाचया तुम्ही तर येणार झाल्या हो म्हातार म्हाका हिंगाच मान उडी दिशिलो पुरो तुम्ही केले मर्यादा हांव वयता पूण गो हो आमगे कामा घालो पडेलले माझ्या अंकल पडेलले तुम्ही तुमगे उत्तर ऐकून फक्त मात्र बाहेर वचून म्हणून सांगून सोडले त्याला हे गल पडे आता हे पड्या आता तो हिंग रोज आहे नाजर हा हिंग रोज आहे तुम्ही ते डिसाईड करा माझा ते हे सहन करून घेऊ जाय ना अरे पुता हे की दुबले रे तुगेल बायलं हा तुमगेल काम करचा हाड आताच्या लोका मुखार हा कोण म्हण सांग रे पुता आणि आजले पंचा पहिले घराच्या बाहेर घाल हाव ना पळेल नाही गे उलटे बाप कोण आडू लागेलो हाय लक्ष दिल ना मागे अंगा लागून तेगे कोण शर्टार पडले इतल्यात मागे शर्टार दोन इसट केलो पळेल न्ही त्या कामावाल्याला किती ऐकता तो होता का तू भावाना संबंध आहे तू इन्सर्ट केलं समा आणि भावाना अवमान झाले समा तू हिंगात रो राजा मग माफ कर रे प्लीज तू वैस म्हणे सांगा का पडे तुम्ही तर त्याला सांगा मी माफ करतो पिकील पाहण्याचं तुझ्या तोंडात स्वतः जन्म दिला बाप्पा कामाला म्हटलं मन समाधान झालं मागेल पोट एक दिवस पोट साहेब जातो आणि मग बरं गप्प येतल म्हण असं स्वप्न मागेला आधारच मग तू सगळा कोणच रे आता कळलं पैशा मुखार कोण ऐकलं पाहिलेलं उत्तर ऐकून तू सुद्धा चुक ना का आता तरी सुधार रे पुता तू आता आमक बुद्धिवाद शिकोच आहे म्हणा आमगे घो आणि बायलामध्ये उलयता तू पड पुरो तू बऱ्या कनिंग रो त्याला रो काम आला पाहिजे रो
ना त्याला अनाथ आश्रमा वचू हरकत ना. जीवना भितर कष्ट येऊ